पण आज जलशेतल्या गाड्याकडे लोकांचं लक्ष लागेल असं काही दिसत नाही. कोण भारी सुंदर दिसतेस बा तू. होय पण तुमचं म्हटलं कोण आहे मला काका आमचं मत का नको बोल. हा तुमचं मत का नेहमीच आहे. आज कुणाचा नवीन अभिप्राय येणार आहे वाटत. हा हो हा कुणाचं अशोकांचं. अशोकांचं अशोकांचं हे पा काय ते काय नाही तेच ते नाही काय आता नाही काय ते गेलं. काय चालवलंय तुम्ही. जय सातगुरु. चल चल मावशी वेळ झाली. वा अगं पण तुझेच वाट पाहत होतो ना. आणि हे बघ जाताना की नाही आपण अशोकांच्या घराकडनं जाऊया. काय हो अशोक गेले असतील ना यावेळी. कुठं त्या लुंगेबुवाच्या मठात आपल्या तरुणाईची ग्लू ग्लू गोष्टी करायला. चिंतू पण अशोकांच्या विषयी असला भलता चलता एक शब्दही ऐकून घेणार नाही मी. नाही ऐकून घेणार बर नका ऐकून घेऊ. आमचं हो काय जात ऐकून घेतलं असत तर त्या तुमच्या अशोकाच एक प्रेमपत्र वाचून दाखवलं असत. काय प्रेमपत्र. प्रेमपत्र मला नाही खरं वाटत. आणा भाऊ ते पत्र इकडं. नाही खरं वाटत. नाही मग कशाला दाखवायचं तुम्हाला पत्र. वाचायचं आहे ते. निदान तुम्ही तरी असं पत्र वाचू नये. का हे पत्र वाचल्यावर कोणतीही स्वाभिमानी स्त्री त्याच्यावर प्रेम करणार नाही. कोणतीही स्वाभिमानी स्त्री त्याच्याविषयी आदर बाळगणार नाही. म्हणून हे पत्र तुम्ही वाचावं असं मला काही वाटत नाही. आणि समजा हे पत्र मी तुम्हाला दाखवलं किंवा तुम्हाला ऐकवलं तर तुम्ही ते पाहू नये आणि तुम्हीही ऐकू नये. हे पत्र मी आपलं माझ्याजवळच ठेवून देतो. हा बरं तो विषय जाऊन दे. बरं श्रीमंत पुष्पा दे चला बघा आपण आता अगोदर जलशाला जाऊया. अगोदर सांगा भाऊ कुणाचं आहे ते पत्र. कुणाचं काय आहे त्याच्या आपल्या एका प्रियतमेचं. काय बरं तिचं नाव ते. हा थांबा जन्मो जन्मी तुझीच राहू इच्छिणारी तारा. तारेच तारेच. हा मग मला पाहिलंच पाहिजे ते पत्र. इकडे आणा श्रीमंत सांगा होता ना काय. नको गो बाईचे घातके पत्र. तू त्या पत्राला हात सुद्धा लावू नकोस. असं काय बरं चिंत पण वाचा पाहू तुम्हीच ते पत्र. उगीच कशाला नकोच आहे बोलतो उगीच. पण मी सांगते ना वाचतो तर. प्रिय अशो आपलं प्रेम हे पाप आहे हे मला कळतं. पण माझ्या हातून हे पाप पदोपदी घडावं एवढंच देवापाशी माझं मागणं आहे. फाजील मिली पहा आता पुढं. तुम्ही माझ्याकडे पाहून नुसते हसलात तरी माझं मन फुलत. मग तुमच्या मूर्तीशी मी तासन तास खेळ करते. यात काय ते समजा पुढं. फार वाहवले मी क्षमा करा मला. जन्मोजन्मी तुमची राहू इच्छिणारी तारा. पांचजन्य इथं तू बरा लक्ष ठेव. जय गुरु. जय गुरु.